नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी हाऊसमध्ये. तर मित्रांनो, सर्वांसाठी महत्त्वाची बातमी आहे. तर मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी बातमी म्हणजे नुकतंच पार पडलेल्या विधानसभेच्या मतदानानंतर लगेचच बऱ्याच राजकीय कंपन्यांनी त्याचबरोबर संपूर्ण टी-व्ही चॅनलवाल्यांनी आपले एक्झिट पोल जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर संपूर्ण जे काही टी-व्ही चॅनलवाले आहे, राजकीय संस्था आहे, त्यांनी बिकाऊपणे भाजप सरकारचा प्रचार करण्यास सुरुवात केली आहे. मात्र मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात खरा आणि ताजा एक्झिट पोल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्या अगोदर तुम्ही जर नवीन असाल, आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, तर खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करून आपल्या चॅनलचे सदस्य व्हा, जेणेकरून निर्भीड आणि मराठी मानाचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. तर मित्रांनो, पाहूया एक्झिट पोल. आम्ही हा एक्झिट पोल सर्वे पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने केला असून यामध्ये विविध चॅनलच्या माध्यमातून, विविध राजकीय संस्थांच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत हा ओपिनियन पोल जाहीर करत आहोत. तर मित्रांनो, हा महाराष्ट्रातील सर्वात खरा आणि ताजा ओपिनियन पोल आहे. तर मित्रांनो, राज्यात पुन्हा एकदा परिवर्तन होऊन राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे सरकार येणार असल्याचा 95% दावा संपूर्ण महाराष्ट्राची जनता ही करत आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर बऱ्याच मीडियावाले चॅनलवाले फुकटच भाजपाचा बाहो करून खोटा TRP मिळवण्यासाठी ही खोट्या बातम्या जाहीर करत आहे. परंतु मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा आवाज हा पूर्णपणे राष्ट्रवादी काँग्रेसचाच आहे. तर मित्रांनो, काल झालेल्या 288 जागासाठी एका टप्प्यात 21 ऑक्टोबर रोजी झालेल्या मतदानामध्ये महाराष्ट्राचा निकाल 24 ऑक्टोबर रोजी लागणार आहे. मात्र त्यापूर्वी बऱ्याच कंपन्या आपलं मत जाहीर करत आहे. तर मित्रांनो, आम्ही आपल्यापर्यंत सुद्धा महाराष्ट्राचा आवाज हा पोहोचत आहोत. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि मित्रपक्षांनी मिळून विरोधकाची म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसची चांगली ताणाताण उडवली होती. भाजपाने 303 तर तब्बल 352 जागावर विजय मिळवला होता. तर दुसरीकडे काँग्रेसला 52 आणि UPAला मिळून 87 तर इतरांना 103 जागा मिळवल्या होत्या. तेव्हापासून महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची धामधाम ही जोरातच सुरू होते. मात्र ते चित्रसुद्धा राज्यात पाहायला मिळेल असं सर्वांना वाटत होतं. परंतु राष्ट्रवादीचे सर्वेसर्ता राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी महाराष्ट्रातील संपूर्ण चित्रच बदलून टाकलं आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर राजकीय विश्लेषकांच्या माहितीनुसार, मतानुसार संपूर्ण राज्याचं चित्र हे पूर्णपणे शरद पवारमय झालं असून निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसची लाट ही आपल्याला दिसून येत आहे. महाराष्ट्रातील पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार असल्याचा अंदाज 95% संपूर्ण महाराष्ट्र हा करत आहे. तर विधानसभेच्या 288 जागापैकी 155 पेक्षा जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्षांना मिळवण्याचा अंदाजसुद्धा संपूर्ण महाराष्ट्राचा सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर भाजपा शिवसेनेला केवळ 110 ते 115 पर्यंत आणि अपक्ष इतर पक्षांना 11 ते 15 जागा मिळण्याचा अंदाज देखील संपूर्ण महाराष्ट्राने सांगितला आहे. तर मित्रांनो, हा अंदाज आम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक एकाने एक माणसाचं मत घेतलं आहे. मित्रांनो, आम्ही या एक्झिट पोलच्या मदतीने तुमच्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्राचा आवाज पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या एक्झिट पोलमध्ये किती सत्यता वाटते याबद्दल तुम्हीच तुमचं मत खाली कमेंट करायला अजिबात विसरू नका.